हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेले आहेत लाडू। तर हे अत्यंत पौष्टिक असे लाडू आहेत जे तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये करून खाऊ शकता। या लाडूमध्ये भरपूर असं प्रोटीन, आयर्न आणि फायबर युक्त असे हे लाडू होणार आहेत। तर मस्त असे खुसखुशीत आपण लाडू करणार आहोत। तर पहा, दिसायला खूपच सुंदर गोल गरगरीत असे लाडू आहेत। तर हे लाडू बनवण्यासाठी मी वापरले आहेत हिरवे मूग। तर इथे मी हे मूग 2 वाटी घेतलेले आहेत। याच वाटीने मी सगळं मेजरमेंट घेणार आहे। तर 2 वाटी हे मूग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर मीडियम गॅसवर आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचे। इथे आपण हिरवे मूग वापरलेले आहेत सालीसोबतच। इथे तुम्ही डाळीचा देखील वापर करून घेऊ शकता, पण आपण सालीसोबत वापरल्यामुळे त्यामुळे प्रोटीन तर मिळणारच आहे आणि सालीमुळे फायबर देखील भरपूर प्रमाणात मिळणार आहे। तर खमंग असे इथे मूग भाजून झालेले आहेत। कलर देखील छानपैकी आलेला आहे। तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवून द्यायचे। आता त्याच कढईमध्ये इथे मी 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे। सगळं साहित्य भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे। तर इथे आपले दाणे तडतडायला लागले म्हणजे आपले मेथीचे दाणे हे भाजून झालेले आहेत। इथे मी मेथीचा वापर केलेला आहे, ज्याने सांधेदुखी, कंबरदुखी वगैरे होत असेल तर त्यासाठी देखील हे लाडू उपयुक्त होणार आहे। तर आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवून द्यायचे। आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतले आणि इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत। ते देखील आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे। इथे मी काजू बदामाचा वापर केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायनट्स घेऊ शकता किंवा नाही घातलेत तरी चालेल। तर छान कलर आल्याच्या नंतर आपल्याला हे काढून घ्यायचे। तर त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला इथे मी मनुके घेतलेले आहेत, त्याचे तुकडे केलेले आहेत, ते देखील आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे। तर मनुका थोडासा फुलला की तो खाण्यासाठी छान लागतो, त्यामुळे इथे मनुके देखील मी तळून घेणार आहे। आपण फक्त पिवळे मनुकेच तळून घ्यायचे, काळे मनुके आपण तळणार नाहीये, ते डायरेक्टच वापरणार आहोत। तर छान असे मनुके देखील फुललेले आहेत। आता ते देखील आपण काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात। आता हे मनुके वगैरे थंड होत आहेत, तोपर्यंत आपण पुन्हा त्याच कढईमध्ये आणखी थोडंसं तूप ॲड करणार आहोत आणि इथे मी डिंक देखील वापरणार आहे। तर हा डिंक देखील आपल्याला मीडियम गॅसवर चांगला फुलवून घ्यायचा आहे। छान मीडियम गॅसवर तळल्यामुळे तो आतपर्यंत छान फुलला जातो। जर हाय फ्लेम केली तर तो आतमध्ये कच्चाच राहील, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर डिंक छान फुलवून घ्यायचा आहे। तर मस्त इथे डिंक फुललेला आहे। अशाच पद्धतीने मी आणखी थोडासा डिंक यामध्ये छान पद्धतीने फुलवून घेणार आहे। तर इथे मी माझ्या अंदाजानुसार ड्रायनट्स, डिंक वगैरे वापरलेला आहे। तुम्हाला कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता। तर हा देखील डिंक मी इथे छान असा फुलवून घेणार आहे। तर मस्त हे सगळं आपलं तळून झालेलं आहे। तर आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे। तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय। तर हे सगळं मिश्रण आपलं थंड होते, तोपर्यंत आपण एक साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेऊयात। तर इथे मी मेथीचे दाणे वाटले, पण ते काही पूर्णपणे वाटले गेले नाहीत माझ्याकडून, त्यामुळे मी इथे मूग घेतले आणि त्यामध्ये पुन्हा हे मेथीचे दाणे घालून घेतलेत आणि छान अशी याची पावडर करून घेतलेली आहे। तर जमेल तितकी इथे बारीक पावडर करून घ्यायची आपल्याला। मस्त अशी रवाळ इथे पावडर झालेली आहे आपली। तर आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मूग इथे वाटून घ्यायचे। सगळे मूग इथे वाटून झाल्याच्या नंतर आपण त्याच कढईमध्ये पुन्हा आणखी 2 चमचे तूप घालून घ्यायचे।
तूप तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये घालून घेऊ शकता। इथे मी 2 चमचे स्टार्टिंगला तूप घालून घेणार आहे आणि आपण जे मूग वाटले होते ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत। तर हे मूग आपल्याला पुन्हा तुपामध्ये खमंग असे भाजून घ्यायचे आहेत। मीडियम गॅसवर आपल्याला हे सतत मिक्स करत भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होईल ते तळाला चिटकू शकतं, त्यामुळे आपल्याला सतत मिक्स करत राहायचे। तर मिश्रण आपलं बऱ्यापैकी छान मिक्स झालेलं आहे आणि खमंग देखील भाजून झालेलं आहे। तर इथे थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे आणखी थोडंसं 1 चमचा तूप मी यामध्ये ॲड करणार आहे। गरजेनुसारच तूप यामध्ये ॲड करायचं। तर इतकं तूप पुरेसं आहे। हे मिश्रण बाइंडिंग होते म्हणजे आपल्याला तूप पुरेसं झालेलं आहे। तर मस्त इथे खमंग परतून झालेलं आहे। तर इथे जाड कढईचाच वापर करायचा, नाहीतर आपलं मिश्रण हे तळाला चिटकू शकतं, त्यामुळे जाड कढई वापरायची। तर मस्त खमंग असं इथे परतून झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता कलर छानपैकी आलेला आहे। आता हे आपण थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। तर आपलं हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण जे ड्राय नट्स वगैरे घेतले होते त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे। तर इथे मी फक्त काजू बदामच वाटून घेणार आहे। तर मनुके वगैरे आपल्याला डायरेक्टच घालायचे, त्यामुळे काजू बदामच घालून घ्यायचे आणि थोडीशी जाडसरच भरड मी याची करून घेणार आहे। तुम्हाला जर ते अख्खेच आवडत असतील तर तुम्ही डायरेक्ट देखील घालून घेऊ शकता। तर ते आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे। आता त्यामध्येच आपल्याला हा डिंक देखील बारीक असा वाटून घ्यायचा आहे। तर इथे बऱ्यापैकी डिंक हा बारीक असा वाटून घेतलेला आहे। आता तो देखील आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात। तर पहा मस्त असा डिंक बारीक झालेला आहे। तर आपलं मिश्रण देखील थोडंफार कोमट झालेलं आहे। आता यामध्ये इथे मी 1 वाटी गूळ घालून घेणार आहे। इथे तुम्ही साखर देखील घालू शकता, पण मी गूळ घालून घेतलेला आहे। यामुळे आपली जी आयर्नची कमतरता आहे ती देखील भरून निघते, त्यामुळे मी गुळाचा वापर केलेला आहे। तर गूळ थोडंसं मी मोठं चिरल्यामुळे ते नीटसं मिक्स होत नव्हतं, त्यामुळे पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घेणार आहे आणि आपल्याला 1-2 मिनटं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। याने काय होईल, आपला जो गूळ आहे तो छान एकजीव होईल आणि छान मिक्स होईल यामध्ये। तर पहा मस्त गूळ इथे मिक्स झालेला आहे। तर आता आपण हे काढून घेऊयात। अशाच पद्धतीने मी सगळं इथे वाटून घेतलेलं आहे। मिक्सरमध्ये वाटल्यामुळे थोडंसं मिश्रण आपलं कोमटच झालेलं आहे। आता लगेच यामध्ये आपण जे डिंक वगैरे वाटून घेतलं होतं, ड्राय नट्स वगैरे, ते यामध्ये घालून घ्यायचेत आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचे आणि याचे लाडू बांधायचे। तर कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे, नाहीतर त्याचे लाडू बांधले जाणार नाही आहेत। तर पटापट याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे। तर तुम्हाला असं वाटत असेल की हे लाडू वळत नाही आहेत, तर तुम्ही 1-2 मिनटं पुन्हा मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊ शकता किंवा आणखी थोडंसं गरम तूप यामध्ये ॲड करून तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता। तर पहा मस्त असे गोल गरगरीत इथे लाडू तयार झालेले आहेत। तर आजची ही हेल्दी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा। बाय।